अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आंबोली घाटात काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली आहे. सध्या दरड हटवण्याचं काम सुरू असून वाहतूक एकेरी सुरू असल्याची माहिती मिळते. पाहूयात.
प्रकार घडतो आहे इथे छोट्या मोठ्या दरडी कोसळण्याचा प्रकार हा केवळ आणि केवळ पीडब्ल्यूडीचा अक्षम्य दुर्लक्षामुळे घडतो आहे. कारण ब्रिटिशांनी सुद्धा या घाटामध्ये त्यावेळी तरतूद करून ठेवली होती की वरती जे छोटे मोठे धबधबे आहेत ते एका धबधब्याला मिळवून त्यांनी गटार बनवली होती. ती गटार काही गेली अनेक वर्ष साफ केली गेली नाही, परंतु ती साफ केले गेल्याचं नाटक करण्यात आलं. त्यामुळे हे छोटे मोठे दरडी कोसळत आहेत, त्याचा दुष्परिणाम हा पर्यटनावर होत आहे. त्याशिवाय आता तुम्ही बघाल 4 दिवसाचा जो पाऊस पडतो आहे त्यामुळे त्या गटारांमध्ये ते पाणी मावलं नाही आणि त्यामुळे ते भलतीकडनंच बाहेर पडलं आणि ही छोटी मोठी दरड आता कोसळायला लागलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी रात्री प्रवास करताना लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अशा प्रकारची मोठी दरड आणखी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण पाऊस एवढा आहे. परंतु बांधकाम विभागाने आंबोलीच्या घाटाची जी पावसापूर्वीची डागडुजी करायला पाहिजे होती ती कोणतीही केलेली नाही. तुम्ही बघाल तर गटार या ठिकाणी नाहीये, काही ठिकाणी रस्ते तुटत आहेत, त्याविषयी पण त्यांना काही फिकीर पडलेली नाहीये. याला पूर्णपणे मी पीडब्ल्यूडी खात्याला जबाबदार धरीन आणि लगेच आंबोलीच्या या घाटातील गटार साफ केली गेली पाहिजे, संरक्षक कठडे बांधले गेले पाहिजे आणि ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता आहे त्याच्या आजूबाजूला कायमस्वरूपी 1-2 महिन्यासाठी जेसीबी आणून ठेवला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.